हॅलो नमस्ते आणि आपलं वर्कशॉप आहे जिथे आपण सीट कोर मॅन्युफॅक्चर करतो. अगदी पहिल्यापासून ते शेवटपर्यंत तुम्हाला आपण कशा प्रकारे सीट कोर मॅन्युफॅक्चर करतो, इन्स्टॉल करतो आहे व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. फ्रेंड्स, आपण तुमच्या आवडत्या डिझाईननुसार सीट कोर मॅन्युफॅक्चर करून देतो आणि ते इन्स्टॉल देखील करून देतो आहोत. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं प्रोसेस पाहायला मिळणार आहे. सो तुम्हाला तुमच्या कारसाठी सीट कवर हवे असतील, मॅन्युफॅक्चर करून हवे असतील, वरती नंबर दिला आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता, तुमची ऑर्डर बुक करू शकता. कशा प्रकारे आपण सीट कोर मॅन्युफॅक्चर करतोय व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. अच्छा पीस लेके दिखा देंगे सर. करेक्ट.